साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज सावंतवाडीच्या उच्च माध्यमिक सांस्कृतिक विभागातर्फे गुरुपौर्णिमेनिमित्त उच्च माध्यमिक विभागातील सेवानिवृत्त प्राध्यापकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला। गुरुपौर्णिमेला ही गुरुदक्षिणा अर्पण करण्यात आली। ज्युनियर कॉलेजला 50 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं। आणि हा जो सोहळा आहे हा गुरु आणि शिष्य यांच्या सन्मानाचा सोहळा आहे। अशा या कार्यक्रमामध्ये अधिक जास्त ताण देण्याचं मी टाळणार आहे। मगाशी देवरकर सरांनी आपल्या विचारामध्ये भूमिका मांडली होती आणि त्यांनी कुठल्या परिस्थितीमध्ये आपलं ज्युनियर कॉलेज सुरू झालं आणि कशा पद्धतीने त्याची वाटचाल झाली याबद्दलचा आढावा त्यांनी घेतलेला आहे। पण सुरुवातीचं पहिलं वर्ष जे होतं 75-76 त्यावेळी सायन्सच्या वर्गामध्ये फक्त 30 मुलं होती आणि दोन्ही इतर वर्ग जे होते त्याला कॉमर्समध्ये 80 मुलं होती, आर्ट्समध्ये 110 विद्यार्थी होते 11वीच्या। आणि मग 12वीच्या परीक्षेला बसण्यासाठी मग फॉर्म भरण्यात आले, परंतु आम्हाला शिक्षण कार्यालयाकडून, डेप्युटी डायरेक्टरकडून किंवा डायरेक्टर ऑफ एज्युकेशनकडून किंवा मंत्रालयातून या वर्गांना मान्यता मिळालेली नव्हती आणि ही मान्यता मिळवून देण्याचं कार्य फार मोठं काम ज्यांनी केलं ते या संस्थेचे माजी अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री नामदार भाईसाहेब सावंत यांनी ते पत्र आम्हाला मिळवून दिलेलं आहे। मान्यता त्यांच्यामुळे आम्हाला मिळाली, म्हणून त्या महान व्यक्तीला मी या ठिकाणी सलाम करतो। त्यानंतर या शाळेचे माजी मुख्याध्यापक गुरुवर्य एस नाईक साहेब जे आम्हा सर्वांचे गुरु होते त्यांना अभिवादन करतो। आणि गेली 35-36 वर्ष या शिक्षण प्रसारक मंडळाचं अध्यक्षपद भूषवणारे आणि या शाळेला आणि या ज्युनियर कॉलेजला एक उंची प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी धडपड केली, एक वसा घेऊन काम केलं, असे आदरणीय विकासभाई सावंत या सर्वांच्या प्रयत्नातून आज या शाळेची इमारत म्हणा, या शाळेचा जो व्याप वाढलेला आहे, विद्यार्थी संख्या आहे, या सगळ्या गोष्टी त्यांच्यामुळे घडलेल्या आहेत। नवीन पंख मिळालेले आहेत। आज तुम्ही 11वी 12वी झालात, तुम्हाला नवीन जग बघायला मिळतंय, पण कधीही आयुष्यात हे विसरू नका की आज जरी तुम्ही तुमच्या तारुण्यात असाल, ही लोक, ही अशी व्यक्ती आहेत ज्यांनी 30-30, 35-35 वर्ष अहोरात्र आपली ड्युटी केली, अहोरात्र आपलं काम केलं, ज्ञानदानाचं काम केलं आणि तुमच्यासारख्या मुलांना शिकवलं। 35 वर्ष रोज ते सकाळी 6 वाजता उठले, 7-7:30 वाजता या कॉलेजला पोहोचले आणि नोकरी केली, म्हणून आज त्यांचा सन्मान करणं गरजेचं असतो, म्हणून तुमच्या टाळ्या पडाव्या। मला तुमच्या सगळ्यांकडनं ही अपेक्षा आहे, तुम्ही टाळ्या वाजवून दाखवलात म्हणजे तुम्ही हुशार झालात असं नाही। दिस शोज युअर ॲरोगन्स, लक्षात घ्या। दिस इज नॉट द वे इट शुड बी। यू हॅव टू नोटिस की ही माणसं ही खूप महान माणसं आहेत, या लोकांनी एवढं कार्य केलेलं आहे, यांच्या सन्मानाचं कार्य हे तुमच्या खांद्यावर आहे, समोर बसलात म्हणजे। त्यामुळे एक्स्ट्रा ती 15 मिनिटं गेली तरी तुमची जवानी फुकट जात नाहीये। त्यामुळे आपण कुठे किती समोरच्याला दाखवावं हे सगळं तुमची जबाबदारी आहे मुलांनो, लक्षात घ्या। तुम्ही पुढे इथून या प्रशालयातनं निघणार आहात, या प्रशालयातला 50-50 वर्ष जेव्हा ज्युनियर कॉलेज झाली आहेत, विचार करा तुमच्या किती पिढ्या अगोदर बाहेर पडलेल्या आहेत। आज
अशी कैक लोक आहेत या शिक्षकांच्या हाताखालनं जी घडलेली आहेत ती या देश पातळीवर, ती या देशाच्या बाहेर, महाराष्ट्रात कॉर्पोरेटमध्ये, शिक्षण क्षेत्रात, विविध क्षेत्रात काम करत आहेत. इथे असलेला बराच सारा स्टाफ सुद्धा असा आहे ज्यांनी या स्कूल कॉलेजेसमध्ये शिकलेले आहेत. मला या गोष्टीचा अभिमान आहे की अशा परिवाराचा हिस्सा बनायला मला मिळालं. मला अजूनही आठवतं की जेव्हा मला माझ्या ग्रॅज्युएशन मध्ये मला जेव्हा कॉमर्सचे सब्जेक्ट्स आले, मी स्वतः 11वी-12वी सायन्सचा विद्यार्थी होतो, तेव्हा मला खूप कठीण जायला लागलं. सन्मान्य विकासभाईंना मी सांगितलं की मला कॉमर्सचा सब्जेक्ट आहे आणि मला तो खूप कठीण जातोय कारण मला सायन्स असल्यामुळे कॉमर्स कळत नाही. त्यांनी मला ताबडतोब नवी मुंबईतनं इथे बोलवून घेतलं आणि मी सलग मला वाटतं 1 महिना मी देवरकर सरांच्या घरी जाऊन कॉमर्सचे क्लासेस घेतले. त्यांनी मला अख्खी 11वी-12वी 1 महिन्यात शिकवली. सर, तुम्हासारख्या शिक्षकांकडे आम्ही शिकलेलो आहे. मला या सर्वांचा म्हणून अभिमान आहे. मुलांनो, लक्षात घ्या, मला 100% गॅरंटी आहे की तुमची 11वी-12वीची बॅच ही इकडनं परफेक्टच बाहेर निघणार. बिकॉज यू गाईज आर इन सेफ हँड्स. अंडरस्टँड, these guys have the legacy of 50 years. What is 50 years? तुमच्या आई वडिलांचा सुद्धा तेव्हा जन्म झाला नव्हता, तेव्हापासून ही लोक आहेत. लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना समजायला पाहिजे, या लोकांचा रिस्पेक्ट, या लोकांचा मान सन्मान हाच तुम्हाला उद्या माणूस म्हणून घडवणार. तुम्ही इकडे जे टाळ्या वाजवतात, इथे जे रुजवतात, ते माणूस म्हणून तुमच्यात रुजणार आणि त्याची प्रचिती तुम्हाला पुढे करणार. अभिमान नाहीये तुम्हाला एखादे शिक्षक जे ओरडतात, ह्याला अभिमान नाहीये मित्र. तुम्हाला आज वाटत असेल, पण समाजात पुढे जर तुम्हाला घडायचं असेल तर आपल्या मोठ्यांची रिस्पेक्ट करणं, आपल्या गुरूंची रिस्पेक्ट करणं, आपल्या आई वडिलांची रिस्पेक्ट करणं, आपल्या आजूबाजूच्या माणसाची रिस्पेक्ट करणं आणि स्वतःची रिस्पेक्ट करणं. ज्या दिवशी तुम्ही शिकाल त्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना कळेल पेशन्स, शांतता आणि बर्फ ठेवून चालणं डोक्यावर किती गरजेचं आहे. त्या दिवशी तुम्हाला कळेल आयुष्य खरं काय आहे. मला अभिमान आहे माझ्या सर्व टीमचा की आपण आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्व माजी शिक्षकांना बोलून इथे सन्मानित केला. मला असंच तुम्ही कार्यक्रम घेत राहा. माझा नेहमी तुम्हाला हा सपोर्ट राहील. मी एवढंच सांगतो आणि खरोखर तुम्हा सर्व मुलांना सुद्धा गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. आपण सर्व माजी शिक्षक इथे आलात, आमचा मान सन्मान तुम्ही वाढवलात, तुमच्यासोबत बसायला मिळालं, अशी महान लोकांसोबत मला बसायला मिळालं. प्रत्येकाबद्दल सांगणं गरजेचं नाही, प्रत्येक व्यक्तीने सांगितलेलं आहे. मला याचा सार्थ अभिमान राहील नेहमी तुम्हा सर्वांचा. परत एकदा गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.